माझी अनप्लान ट्रिप आणि त्यात सापडलेलं एक सुंदर गाव ऑरे. स्वीडनमध्ये फिरत असताना मी कलमारमधून स्टॉकहोमला चाललो होतो. तेव्हा बस प्रवासामध्ये एका मुलीने गप्पांमध्ये मला ऑरे या जागेबद्दल सांगितलं. तिथे ट्रेकिंग आणि हायकिंग करतात. तेव्हा ऑरे हे नाव पहिल्यांदा माझ्या कानावर पडलं. स्टॉकहोम ही खूप सुंदर जागा आहे. तिथे म्युझियम्स आणि बेटं बघण्यात माझे 3 दिवस गेले. आता पुढचा स्टे कुठे हलवूया म्हणून मी ऑरे शोधायला घेतला. पण इंटरनेटवर मला ऑरेबद्दल विशेष काहीच मिळालं नाही. मी इथल्या 1-2 मित्रांना त्याबद्दल माहिती घ्यायला सांगितली, पण त्यांना पण काही विशेष सापडलं नाही. आता काय करावं? शेवटी वैतागून असं ठरवलं की ऑरेलाच जाऊया. आणि मला असं वाटतं की कोणतीही माहिती नसताना घेतलेला हा सगळ्यात बेस्ट डिसिजन होता. रात्री ट्रेन प्रवासात अचानक जाग आली आणि भल्या पहाटेचा 4 वाजताचा सूर्योदय पाहायला मिळाला. प्रचंड थंडी आहे इकडे आणि हाफ पॅन्ट मध्ये गारगार एकदम. आवरती जॅकेट्स आहेत सगळी, खाली गारगार. हे 9 वाजता उघडणार टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटर. आता वाजले 7:30. सो 1.5 तास वायफाय मिळालं तसा मेसेज बघू काय करायचं. बाहेर तर मी नाही पडणार आहे एवढ्या थंडीत पावसात. ऑरेचं इन्फॉर्मेशन सेंटर प्रशस्त होतं. त्याला जोडूनच लायब्ररी सुद्धा होती. तिथे बसून पुस्तक चाळण्यात रविवार सकाळ छान गेली. इन्फॉर्मेशन सेंटर मधली बाई प्रामाणिक आणि नम्र वाटली. तिथले सगळे मॅप्स तिने मला दिले. माझ्यासाठी 1-2 हॉटेल्समध्ये फोन सुद्धा केला आणि तिथे जायचा रस्ता सुद्धा दाखवला. स्टेशनचा दरवाजा उघडताच एकदम अंगावर थंड वारा आला. पाऊस पडून गेल्यामुळे रस्ते ओले झाले होते. मी 1-2 हॉटेल्स पाहिली, महाग वाटली. मग एक अपार्टमेंट घेतलं. छोटंसं पण सर्व सुविधायुक्त घरच होतं ते. इथे काउच होता, बंक बेड होता, किचन होतं, टीव्ही होता, सगळं काही होतं, फक्त इंटरनेट सोडून. इंटरनेट ही किती महत्त्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि नेमकं त्या अपार्टमेंटमध्ये इंटरनेट नव्हतं. हा माझा प्रवासाचा 15वा-16वा दिवस असेल आणि मी ठरवून आतापर्यंत सिम कार्ड घेतलं नव्हतं, कारण संध्याकाळच्या वेळेस हॉस्टेलवर वगैरे नेट मिळून जायचं. आता इथे वायफाय नसल्यामुळे असं वाटलं की सिम कार्ड घ्यायची गरज पडते की काय. पण समजा इंटरनेट नाहीच घेतलं तर काय बिघडणार आहे बरं? एका नव्या जागेत, नव्या घरात मी रमलो. सुपरमार्केटमध्ये जाऊन सामान आणताना तिथल्या लोकांनी बरीच मदत केली. टर्की सॉसेजेस जास्त टेस्टी आहेत असं सांगितलं. एकाने बटर शोधून दिलं. मी सकाळचा ब्रेकफास्ट जेवण बनवायला लागलो. बऱ्याचदा रात्रीच जेवण जास्त बनवून दुसऱ्या दिवशी डब्यात घेऊन जायची आयडिया शोधून काढली. पण मग कपडे आणि भांडी धुताना कसला कंटाळा यायचा म्हणून सांगू. बॅचलर पोरं रोज भांडी घासत नाहीत. जोपर्यंत त्यांना एवढी जागा मिळते ना, एवढी, सो मग किती पण तुंबू दे, एवढ्यात काम करून मोकळे व्हायचं. ऑरेमध्ये उन्हाळ्यात ट्रेकिंग आणि सायकलिंग जोरदार चालतं. ऑरेकस्टन टॉपवर जाण्यासाठी केबल कार होती. त्यात बरेच लोक सायकल घेऊन चालले होते आणि वरून खाली डाऊनहिल बायकिंग करणार होते. घरच्यांनी लहानपणी फास्ट सायकल चालवू नको असं सांगितलं नसतं ना, तर मी सुद्धा हे केलं असतं. असो, ऑरेकस्टन ट्रेक सोपा असला तरी बिघडलेल्या हवेमुळे टॉपला जाणं थोडं कठीण गेलं. रात्री 11 पर्यंत प्रकाश असल्यामुळे दिवसातून 2 ट्रेक्स पण करता आले आणि रात्री उशिरा सनसेटही पाहता आला. आपण स्वीडनमध्ये ऑरे नावाच्या ठिकाणी ट्रेकिंगला आलोय. रात्रीचे 9 वाजलेत
एवढा मस्त लाईट आहे आणि आता मी सनसेट व्हायची वाट बघतोय. इथल्या ट्रेक्सची गंमत म्हणजे इथे रस्ता कळावा म्हणून जागोजागी पाट्या लावण्यात आल्या आहेत. ज्या दिशेने तो अँगल लावलाय त्या दिशेने वाट जाते बघा. त्यामुळे आपण ठरवलेल्या नंबरचा ट्रेक न चुकता करणं सोपं जातं. ऑरेमध्ये 4 दिवस शांत निसर्गात घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता माझी ट्रेन होती आणि मी देश बदलणार होतो. माझी रूम सेल्फ क्लिनिंग असल्यामुळे मला ती जशीच्या तशी स्वच्छ करून द्यायची होती. आदल्या रात्री बॅग भरताना मला ओल्ड टाउन ऑरे नावाचं एक पुस्तक सापडलं आणि असं वाटलं की हे बघायला मी पुन्हा केव्हा येणार आहे. मी पटापट रूम आवरायला घेतली. सकाळी 2 तास लवकर उठून ओल्ड टाउन ऑरेची ट्रिप करायला शांत निर्जन रस्त्यावर बाहेर पडलो. जुनं चर्च पाहिलं. जुन्या रेल्वे स्टेशनचं आता कॅफेमध्ये रूपांतर झालेलं पाहिलं. वेळेत चेकआउट केलं आणि राहिलेल्या गोष्टी बघूनच ऑरे सोडलं. टुमदार या शब्दाची पुरेपूर मिळतं जुळतं गाव म्हणजे ऑरे. नाव थोडं वेगळं आहे पण गाव मात्र खूपच मस्त. शांतता स्वतः अनुभवणार आणि आपल्यालाही शांत करणार. मोबाईल, इंटरनेट, सततचा संपर्क याची थोडीशीही आठवण न करू देणार. हिवाळ्यात स्कीइंगसाठी इथे गर्दी होते आणि उन्हाळ्यात सायकलिंग करणारे दर्दी जमतात. या गावात काहीच नाही असं ऐकलं होतं पण बरंच काही सापडलं की. इतकं की 3 दिवसांचा स्टे 1 दिवसाने वाढवला आणि शांततेची, निसर्गरम्य परिसराची आणि स्वतःशीच झालेल्या संवादाची पोतडी बरोबर घेऊन निघालो.